रायगडच्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढली होती. मात्र अंतर्गत उमेदवारीवरून वाद झाल्याने ही युती तुटलेली आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. ठाकरेंच्या सेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी खोपोलीतील 11 उमेदवार रिंगणामध्ये उतरवत स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे राष्ट्रवादीला देखील स्वतंत्र लढण्याची वेळ आलेली आहे. आमची भूमिका एकदम स्पष्ट केली की खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे 11 उमेदवार निवडणुकीत सामोरं जाणार आहेत. पण त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या 11 दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडवर लागेल. त्यासाठी तालुका प्रमुखापासून आहेतच, पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले, ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला काम करताना दिसतं.